तर आता मी निघालोय कोकण दौऱ्यावरती आणि गाडीमध्ये भेटला माझा कॉलेज मधला मित्र. आज आमची अचानक भेट झालेली आहे. ठाण्याला आले आणि फुल गाडी भरली. आणि चिपळून येईपर्यंत या आवाजाने मी उठलो. तर आम्ही नेहमीच खातो बोला. अद्रक वाला नाही रहेगा तो आपको पीना पडेगा. आला असला तरी चहाचा ग्लास असा पकडायचा तर किरण असा पकडतोय काय बिअरचा ग्लास पकडण्याची सवय. तब्बल 5 तासाच्या प्रवासानंतर रत्नागिरी आलेलं आहे शेवटी आणि आता उतरतोय. आणि ह्यानी पूर्ण 5 तासात बडबड बडबड केली. आणि पोरं बघा फुल एकदम मजा घेते त्याच्यावरती. तर आता इन्क्वायरी केली तर समजलं की एक तर स्टॉप आहे अबुदयनगर ढेकणे कंपाऊंड, तिकडे जायचं आहे. तिथून रेंटवरती बाईक भेटेल. आणि इथे आम्ही 500 रुपयाच्या दिवसभराच्या रेंटवरती ही ॲक्टिवा घेतली आणि निघालो पुढच्या प्रवासाला. हा आपला मिनी व्लॉग होता. जर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायची असेल तर कमेंटमध्ये मी लिंक पिन केले, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. थँक्यू.